लग्नाच्या गाठी या कवितांचे कवी मला माहीत नाहीत. त्या कोणी व्हॉट्सअपवर पाठवलेल्या आहेत. जन्मोजन्मी वैर काढत तो दिवसभर तिच्याशी भांडत असतो. कोण म्हणतो लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो. लग्नापूर्वीचे गुलाबी दिवस लग्नानंतर राहत नाहीत. एकदा लग्न लावून दिलं की देवसुद्धा खाली पाहत नाही. मग लग्नापूर्वीचा तो हुशार नवरा तिला भलता चक्रम वाटायला लागतो आणि हळूहळू तिच्या चेहऱ्यावरचा प्रेमळ मुखवटा फाटायला लागतो. आपला नवरा बैल आहे, आपला नवरा बैल आहे असं प्रत्येक बाईला वाटत असतं. त्याच्या तरवेईक वागण्याचं दुःख तिच्या मनात दाटत असतं. तो कधी कसा वागेल याची जरासुद्धा खात्री नसते. नको तेच नेमकं बोलून जाईल, जे बोलायला हवं त्याला कात्री लावेल. मग जमेल तिथं, जमेल तेव्हा, जमेल तितकं ती त्याला बोलत राहते. त्याच्या तेही डोक्यावरून जातं, पण या नंदी बैलाची मान डोलत असते. त्याचा तो गबाळा अवतार, तिला नीटनेटकं राहायचं असतं. तिला 4 दिवस सासूचे, त्याला स्पोर्ट्स चॅनेल पाहायचं असतं. लहान मोठ्या चाकाचा हा संसाराचा रथ, लहान मोठ्या चाकाचा हा संसाराचा रथ पळत कसला रांगत असतो. कोण म्हणतो लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो. ती तरी थोडी त्याच्यासारखी असेल असं प्रत्यक्षात घडत नाही. त्याच्या स्वप्नांचे पंख लावून ती त्याच्या आकाशात उडत नाही. तो गच्चीत तिला घेऊन जातो. तो गच्चीत तिला घेऊन जातो इंद्रधनुष्यावर चालायला. ती सोबत पापड कुरड्या घेते गच्चीत वाळत घालायला. त्याच्या डोळ्यात क्षितिजावरची लखलखती शुक्राची चांदणी असते. त्याच्या डोळ्यात क्षितिजावरची लखलखती शुक्राची चांदणी असते. हिच्या डोळ्यात गोडा मसाला आणि वर्षभराची भाजणी असते. प्रेमात रंगून, नशेत झिंगून, खूपसं जवळ, काहीसं लांबून, थोडीशी घाई, थोडंसं थांबून पौर्णिमेचा चंद्र त्याला तिच्या केसात माळायचा असतो. पौर्णिमेचा चंद्र त्याला तिच्या केसात माळायचा असतो आणि त्याच वेळेस तिला मोरी धुवायची किंवा संडास घासायची घाई असते. आपली बायको म्हैस आहे, आपली बायको म्हैस आहे असं हा रेडा सगळ्यांना सांगत असतो. कोण म्हणतो लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो.